आज माननीय सुप्रीम कोर्टचे निकाल आलेले आहे अयोध्या बैठकीमध्ये. त्यानंतर जी उस्मानाबादची परिस्थिती आहे पूर्ण शांतता आहे आणि कोणीही समाजचे लोकांना अशी काही नाही घटना केली ज्यामुळे काही समाजामध्ये द्वेष वगैरे निर्माण होऊ आणि काही अनुचित प्रकार घडूया. तर हामध्ये पोलीसच्या जे प्रिपरेशन होते, पोलीस फोर्सच्या प्रिपरेशन होते, बरेच दिवसापासून प्रिपरेशन होते, पेट्रोलिंग होते, कम्युनिटी मीटिंग्स वगैरे ठेवले, कॉर्नर मीटिंग्स ठेवले आणि मोठे मीटिंग्स तालुका प्लेसेसवर ठेवले, प्रत्येक गावात जाऊन मीटिंग्स वगैरे ठेवले, तर त्याचे इफेक्ट्स वगैरे होते. पण तरी पण जे जनताचे सहभाग आहे हामध्ये, दोन्ही कम्युनिटीचे सहभाग आहे, हिंदू कम्युनिटी एज वेल एज मुस्लिम कम्युनिटी, त्यांचे लोकांनी पण कॉमन पब्लिकने पुढे येऊन असा सुनिश्चित केले की कोणीही प्रकारच्या काही कोणीही कम्युनिटीच्या लोकही असा करू नये नंतर आफ्टर द जजमेंट, की ज्यामुळे समाजामध्ये काही काही तणावाच्या वातावरण निर्माण हो किंवा काही अशा प्रकारची घटना हो ज्यामुळे भविष्यामध्ये काही लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम होऊ शकतो. तर ह्यासाठी मी सगळ्यांचे अभिनंदन करतो आणि उस्मानाबादचे एक यामुळे एक पब्लिक जे जनरल पब्लिकचे अंडरस्टँडिंग आहे, जे मेच्युरिटी आहे, हा एक नवीन ओळख उस्मानाबाद जिल्ह्याचे निर्माण झालेले आहे आणि हा एक गर्वाची गोष्ट आहे सगळे पब्लिकसाठी. आणि मी त्यांना धन्यवाद देतो आणि पुढे पण पोलीस अलर्ट राहतील आणि पोलिसांना प्रत्येक सिच्युएशनमध्ये ज्यामुळे समाजामध्ये शांतता राहणार त्यासाठी पुढे पण मी आवाहन करणार की पोलिसांना सहकार्य करा. धन्यवाद.